Hello students, today we continue with again the topic respiration and circulation. As already completed the process of respiration, today we start with the process circulation, and in the circulation today we study the transportation in living organisms. As the multicellular or unicellular organisms and animals exchange the food material or exchange the material from the surrounding to the different cells of the body or tissues of the body. These animals exchange the oxygen and nutrients from the surrounding to the tissue cells for different metabolic activities. शरीरातल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी किंवा प्रोसेसेससाठी गरजेचं आहे न्यूट्रिएंट्स, आणि ते न्यूट्रिएंट्स मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीजसाठी गरजेचे आहेत, आणि म्हणून इथं ट्रान्सपोर्टेशन फार गरजेचं आहे. त्या मेटाबॉलिक वेस्टमधून, वेगवेगळ्या सिस्टीम्समधून, वेगवेगळ्या प्रोसेसमधून जे नायट्रोजिनस वेस्ट तयार होणार आहेत, दॅट इज एक्सक्रिटेड आउटसाइड द बॉडी. म्हणजे बॉडीमधनं नायट्रोजिनस वेस्ट बाहेर टाकले जातात, आणि म्हणून ट्रान्सपोर्टेशन फार महत्त्वाचं आहे. ट्रान्सपोर्टेशन इज ॲक्च्युली द प्रोसेस that means this is the process with diffusion, or it is a active transport. In a number of animals, as the surface area of the body is large, and in that animals it is important that is their organs are distantly, or organs are very small, किंवा त्यांच्यामधलं अंतर जे आहे ते खूप कमी असतं. अशा ऑर्गन्समध्ये हे ट्रान्सपोर्टेशन प्रोसेस जी आहे ती फार महत्त्वाची आहे. ह्या ॲनिमल्समध्ये प्रोसेस होत असताना आपल्याला वेगवेगळ्या ॲनिमल्सचं एक्झाम्पल घेता येईल. फॉर एक्झाम्पल इन अमिबा, त्याच्यानंतर पॅरामेशियम, certain root hair cells of many plants, and the WBCs, पांढऱ्या पेशी ज्या आहेत WBCs, white blood corpuscles or cells in human, these cells having the streaming movement, एक विशिष्ट प्रकारची स्ट्रीमिंग मुवमेंट असते सायटोप्लाझमची, आणि त्या मुवमेंटला दुसरा शब्द वापरला जातो that is known as cyclosis. आणि ही मुवमेंट जी आहे cyclosis, it is the within the cells, that movement is within the cells, and therefore it is known as intracellular transport. अशाच पद्धतीनं काही स्पॉन्जेस आणि सिलेंटेरेट ॲनिमल आहेत. त्या ॲनिमल्स ॲक्वॅटिक असतात, त्यामुळे त्यांच्या सराउंडिंग सतत वॉटर करंट असतो, आणि त्यामधनं त्यांचं सर्क्युलेशन होतं. त्याच्यानंतर आपल्याला नंबर ऑफ एक्झाम्पल स्टडी करायचे आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल फ्लॅट वर्म्स, फ्लॅट बॉडीड ॲनिमल्स, अँड इन दॅट ॲनिमल्स द ट्रान्सपोर्टेशन ऑर सर्क्युलेशन इज पॅरेनकायमल सर्क्युलेशन. देन इन राऊंड वर्म्स, ज्याला आपण गोलकृमी म्हणतो, आणि त्याच्यातलं एक्झाम्पल आहे ॲस्कॅरिस, जे आपल्याला वेल नोन एक्झाम्पल आहे ॲस्कॅरिस. त्याच्यामध्ये ब्लड व्हेसल्स ॲब्सेंट असतात, आणि दो देअर इज ॲब्सेन्स ऑफ ब्लड व्हेसल्स, द सर्क्युलेशन ऑर ट्रान्सपोर्ट टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ or in the body cavity with the contraction of body wall and muscles. That transport is known as extracellular transport. अशा पद्धतीनं मायक्रो ऑर्गॅनिझम्स आणि ॲनिमल्समध्ये, किंवा ऑर्गॅनिझम्स जे काही आहेत ते ॲनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये, म्हणजे युनिसेल्युलर किंवा मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स, त्यांच्यामध्ये ट्रान्सपोर्ट मटेरियलचं फार गरजेचं आहे, आणि ते डिफ्युजन आणि सायक्लॉसिस ह्या पद्धतीनं होत असतं. देन वी कंटिन्यू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज द सर्क्युलेशन इन ॲनिमल्स. ॲनिमल्समध्ये सर्क्युलेशन होत असताना डिफरंट ॲनिमल्स, हायर फायलामधले जे ॲनिमल्स आहेत त्या ॲनिमल्समध्ये सर्क्युलेशन होत असताना एका फ्लुइडच्या मदतीनं, किंवा जो फ्लुइड आहे बॉडीमध्ये त्याच्या मदतीनं होत असतं. आणि जे फ्लुइड आहेत तर ते वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. दोन फ्लुइड आपल्याला स्टडी करायचे जे इम्पॉर्टंट आहेत सर्क्युलेशन इन ॲनिमल्ससाठी.
that is one is blood and another one is the lymph. आता हे ब्लड आणि लिम्फ बॉडीमध्ये कसे सर्क्युलेट होतात ते आपण परत ब्लड व्हॅस्क्युलर सिस्टीमच्या साहाय्याने स्टडी करणार आहे. आता ही जी ब्लड व्हॅस्क्युलर सिस्टीम आहे ही अगदी ॲक्च्युली त्या ॲनिमल्सच्या ज्या फायलम आहेत म्हणजे ॲनिलिडा फायलमपासनं हायर ॲनिमल्सपर्यंत किंवा व्हर्टिब्रेटापर्यंत जे ॲनिमल्स आहेत म्हणजे त्याला हायर ॲनिमल्स आपण म्हणतोय त्या ॲनिमल्समध्ये एका फ्लुइडच्या साहाय्याने म्हणजे ब्लडच्या साहाय्याने सर्क्युलेशन होत असतं. आणि ही सगळी सिस्टीम जी आहे ब्लड जो फ्लुइड आहे तो एंटायर बॉडीमध्ये सर्क्युलेट होतो बाय द पंपिंग ॲक्शन ऑफ हार्टचं पंपिंग होतं आणि त्या पंपिंगमुळं ब्लड जे आहे ते ब्लड व्हेसल्समध्ये जातं. म्हणजे ब्लड pumped by the heart and the heart circulates the fluid that is the blood in the or through the blood vessels to the different parts of the body. There are again two types of blood vascular systems that are first one is the open circulation and second one is the closed circulation. आता इथं दोन ओपन आणि क्लोज्ड अशा दोन टाईपच्या ब्लड व्हॅस्क्युलर सिस्टीम्स आहेत. पहिला आपण स्टडी करणार आहे दॅट इज द ओपन सर्क्युलेशन. ओपन सर्क्युलेशन ज्या ॲनिमल्समध्ये असतं दॅट मीन्स द ॲनिमल्स विच आर हॅव्हिंग द ओपन सर्क्युलेशन देअर बॉडी इज फिल्ड विथ किंवा बॉडी कॅव्हिटी इज फिल्ड विथ द ब्लड. जी बॉडी कॅव्हिटी आहे जी ब्लडनं भरलेली आहे त्याला हिमोसील, बॉडी कॅव्हिटीला हिमोसील असं म्हणतात. आणि ह्या हिमोसीलमध्ये पूर्ण ब्लड भरलेलं असतं आणि हे ब्लड जे आहे ते डायरेक्ट द बॉडी ऑर्गन्स कम्स इन डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ दॅट ब्लड. म्हणून त्या ॲनिमल्सचे ऑर्गन्स साध्या सिंपल भाषेत आपण असं म्हणू शकतो की ऑल दी ऑर्गन्स बाथ्स विथ द ब्लड. सगळ्या ऑर्गन्समध्ये ते ब्लड डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असतं आणि एक्सचेंज ऑफ मटेरियल टेक्स प्लेस इन दॅट ॲनिमल्स विथ द ब्लड अँड ऑर्गन्स डायरेक्ट. देन देअर इज or the blood in that animals is under low pressure. हे लो प्रेशर का आहे तर त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन हे रेस्पिरेटरी पिगमेंट नसतं आणि हे हिमोग्लोबिन पिगमेंट जे आहे ते रेस्पिरेटरी गॅसेस कॅरी करतं आणि म्हणून इथं जर पिगमेंटच नसेल तर ब्लडला प्रेशर राहत नाही, ट्रान्सपोर्ट गॅसेसचा करायचा प्रश्नच येत नाही आणि म्हणून जनरली ब्लड इज व्हेरी लो प्रेशर अँड देर इज ॲब्सेन्स ऑफ रेस्पिरेटरी पिगमेंट अँड देर इज नो ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस. आता हे ओपन सर्क्युलेशन जे आहे ज्या ॲनिमल्समध्ये आढळतं त्या ॲनिमल्सचं एक्झाम्पल्स आपल्याला बघायचे आहेत. फॉर एक्झाम्पल आपण 11वीत आर्थ्रोपोडा फायलममधला एक ॲनिमल स्टडी केला आहे ॲनिमल्स टाईप स्टडीमध्ये दॅट इज स्टडी ऑफ ॲनिमल टाईप्स. त्याच्यामध्ये पूर्ण एंटायर कॉक्रोच स्टडी केलेला आहे आर्थ्रोपोडा फायलममधला. त्या कॉक्रोचमध्ये आणि काही मॉलुस्कन ॲनिमल्स आहेत ज्याला आपण मृदुकाय प्राणी म्हणतो त्या प्राण्यांमध्ये ओपन टाईप ऑफ सर्क्युलेशन असतं. Then second type of circulation that is known as closed circulation. तर हे closed circulation आहे हे जनरली हायर मॉलुस्क त्याच्यानंतर काही ॲनिलिड्स ॲनिमल्समध्ये आणि त्याच्याबरोबर ह्युमन किंवा व्हर्टिब्रेट ॲनिमल्समध्ये मॅमल्समध्ये क्लोज्ड सर्क्युलेशन आढळतं. आणि हे सर्क्युलेशन जनरली द सर्क्युलेशन in that closed circulation is due to the or through the blood vessels. There is a network of blood vessels आणि एंटायर शरीरामध्ये आपल्या कॅपिलरीचं किंवा ब्लड व्हेसल्सचं नेटवर्क आहे ऑर्गन्सच्या सराउंडिंग आणि त्याच्यामधनं इथं सर्क्युलेशन होतं. म्हणजेच ऑर्गन्स आर नॉट इन डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ द ब्लड आणि म्हणून त्याला क्लोज्ड ब्लड फ्लोज थ्रू द क्लोज्ड कंपार्टमेंट म्हणून त्याला क्लोज सर्क्युलेशन असं म्हणायचं आहे. क्लोज्ड कंपार्टमेंट म्हणजे हार्ट, ब्लड व्हेसल्स आणि कॅपिलरीज अशा पद्धतीनं टिश्यूपर्यंत बॉडीमधल्या ब्लड पोचायचं ह्या सिस्टीमचं वर्किंग आहे. त्याच्यानंतर इथं एक्सचेंज ऑफ मटेरियल टेक्स प्लेस थ्रू द इंटरमिजिएट फ्लुइड. दॅट फ्लुइड इज नोन ॲज द लिम्फ. इथं बॉडीमध्ये आणि टिश्यूमध्ये एंटायर ऑर्गन्समध्ये टिश्यूमध्ये ब्लडमधनं
जे मटेरियलचं एक्सचेंज होतं ते पूर्ण एका फ्लुइडच्या साहाय्याने होतं, दॅट इज नोन ॲज द लिम्फ. द क्लोज्ड सर्क्युलेशन सिस्टीममध्ये द ब्लड इज ऑलवेज अंडर हाय प्रेशर बिकॉज इट कंटेन्स a respiratory pigment that is known as hemoglobin, and that hemoglobin carries the respiratory gases oxygen and carbon dioxide. आपण रेस्पिरेशन मध्ये हे ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस बघितलेलं आहे. त्या पद्धतीनं इथं क्लोज्ड सर्क्युलेशन मध्ये सुद्धा ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हा हिमोग्लोबिनच्या साहाय्याने त्या ब्लड व्हेसल्स मधनं ब्लडमधनं कॅरी करून नेला जातो, आणि म्हणून इथं क्लोज सर्क्युलेशन मध्ये ब्लड जे आहे ते हाय प्रेशर मध्ये असतं. आता हीच क्लोज्ड सर्क्युलेटरी सिस्टीम आपण दोन पद्धतीनं स्टडी करणार आहे, किंवा त्याचे दोन टाइप्स आहेत. एक टाइप जो आहे दॅट इज नोन ॲज द सिंगल सर्क्युलेशन. आता सिंगल सर्क्युलेशन म्हणजे बघा, या सिंगल सर्क्युलेशन मध्ये द ब्लड पासेस थ्रू द हार्ट ओनली वन्स इन ईच सायकल. एका सायकलमध्ये हार्टमधनं ब्लड पास होत असतं. आता हे पास होत असताना कशा पद्धतीनं पास होतं हे आपण एक एक्झाम्पल घेऊन स्टडी करणार आहे, किंवा एक एक्झाम्पल म्हणून बघणार आहे. फॉर एक्झाम्पल फिशेस, माशांमध्ये अशा पद्धतीचं, फिशमध्ये अशा पद्धतीचं सर्क्युलेशन असतं, दॅट इज नोन ॲज द सिंगल सर्क्युलेशन. हार्टमधनं ब्लड पास होत असताना ते ब्लड जे आहे ते डिऑक्सिजिनेटेड असतं, आणि ते डिऑक्सिजिनेटेड ब्लड हार्टमधल्या चेंबर्समध्ये, फिशच्या चेंबर हार्टमध्ये फक्त दोन चेंबर्स असतात. फॉर एक्झाम्पल, हार्ट ऑफ द फिश इज कंपोज्ड ऑफ वेंट्रिकल अँड ॲट्रियम. या दोन्ही मिळून हार्ट तयार होतं. आता वेंट्रिकल मधनं जेव्हा ब्लड पास होतं आर्टरी मधून, म्हणजेच हार्टमधनं ब्लड आर्टरी मधनं पास होतं, हे डिऑक्सिजिनेटेड असतं. डिऑक्सिजिनेटेड ब्लड जे आहे ते गिल्स मधल्या कॅपिलरीज मध्ये जातं, दॅट इज नोन ॲज गिल सर्क्युलेशन. गिल्स मधल्या कॅपिलरीज मध्ये हे ब्लड पास होतं. त्या कॅपिलरीज मधून सगळ्या बॉडी ऑर्गन्स कडे ते ब्लड जे ऑक्सिजिनेटेड आहे ते कॅरी करून नेलं जातं, आणि बॉडी ऑर्गन्स मध्ये जाताना ते सिस्टेमिक कॅपिलरीज मध्ये हे पोचतं. इथं जेव्हा ते ब्लड ऑर्गन्सला जातं, म्हणजे ऑर्गन्स मधल्या ब्लड व्हेसल्स मधनं ऑर्गन्स मधल्या टिश्यूज ना जातं, तेव्हा ते प्युअर असतं, आणि ऑर्गन्स मधला CO2 लगेच ह्यात येतो, आणि परत ते डिऑक्सिजिनेटेड होतं. इथून ऑक्सिजिनेटेड ब्लड ऑर्गन्सला जातं, ऑर्गन्स मधून लगेच ते परत डिऑक्सिजिनेटेड होतं, आणि परत हार्टकडं आणलं जातं. म्हणजे इथं एंटायर डिऑक्सिजिनेटेड ब्लड हार्टमधनं जातं, आणि परत येताना हार्टमध्ये एकदाच येतं, आणि परत ते डिऑक्सिजिनेटेड असतं. म्हणजे फिशमध्ये डिऑक्सिजिनेटेड एका टाईपचंच ब्लड आहे, म्हणून ओनली द डिऑक्सिजिनेटेड ब्लड इज passes in the or present in the heart of fish. Therefore, the heart of fish is known as venous heart. किंवा जे ब्लड आहे डिऑक्सिजिनेटेड आहे, म्हणून फिशच्या हार्टला व्हेनस हार्ट असं म्हटलेलं आहे. जे दोन चेंबर्स, एक ऑरिकल आणि एक वेंट्रिकल यांनी तयार झालेलं असतं. तर अशा पद्धतीनं सिंगल सर्क्युलेशन हा टाईप आपण बघितला. दुसरा टाईप जो आहे दॅट इज नोन ॲज डबल सर्क्युलेशन. आता डबल सर्क्युलेशन जे आहे ते जनरली सगळ्या मॅमेलियन किंवा व्हर्टिब्रेट ॲनिमल्समध्ये डबल सर्क्युलेशन, व्हर्टिब्रेट ॲनिमल्सची कॅरेक्टरिस्टिक आहे, दॅट इज द डबल सर्क्युलेशन. हे जे ब्लड आहे ते हार्टमधनं जातं, म्हणजे द ब्लड पासेस थ्रू द हार्ट ट्वाइस इन ए सायकल, ट्वाइस इन ए सायकल, आणि म्हणून त्याला डबल सर्क्युलेशन असं म्हटलेलं आहे. हार्टमधनं ब्लड जाताना ते डिऑक्सिजिनेटेड असतं, परत प्युअर होतं, ऑक्सिजिनेटेड होतं, आणि सगळ्या ऑर्गन्सला पोचवलं जातं. ऑर्गन्समधनं परत ते ब्लड हार्टमध्ये आणलं जातं, म्हणून 2 वेळा ते ब्लड हार्टमध्ये येतं. त्याला डबल सर्क्युलेशन म्हटलेलं आहे.
and it is again completed with or studied with the diagrammatic representation. See here, there is the heart which is made up of 4 chambers. हे हार्ट जे आहे मॅमेलियन हार्ट 4 चेंबर्सनी तयार झालेला आहे. राईट ॲट्रियम, लेफ्ट ॲट्रियम, राईट वेंट्रिकल आणि लेफ्ट वेंट्रिकल. आता इथं ब्लड जात असताना पहिल्यांदा हार्टच्या राईट वेंट्रिकल मध्ये जे डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते पहिल्यांदा पल्मोनरी आर्टरी मध्ये जातं. ही पल्मोनरी आर्टरी जी आहे ती डिऑक्सिजनेटेड ब्लड कलेक्ट करून सगळं लंग्स कडे नेते. लंग्स वरती पूर्ण कॅपिलरीचं नेटवर्क आहे. ह्या लंग्स मधनं ब्लड प्युरिफाय होतं, ऑक्सिजनेटेड होतं. त्या impure blood किंवा deoxygenated blood goes to the lungs. Here it get oxygenated and from the lungs via pulmonary veins. pulmonary veins मध्ये oxygenated blood आहे. हे pulmonary veins मधनं जे blood oxygenated झालेलं आहे ते हार्टच्या लेफ्ट ॲट्रियम मध्ये येतं. And that process is known as pulmonary circulation. आता हार्ट मधनं गेलं, परत हार्ट मध्ये ब्लड आलं आणि त्याच्यानंतर इथं ह्यातलं ब्लड जे ऑक्सिजनेटेड आहे ते हार्ट मधल्या ह्याच चेंबर मध्ये येतं. म्हणजे इथं हार्ट मधून जे ब्लड डॉर्सल ॲवॉर्टा मार्फत, डॉर्सल ॲवॉर्टा ही आर्टरीची एक मोठी ब्रँच आहे. डॉर्सल ॲवॉर्टा मार्फत सगळ्या बॉडी ऑर्गन्सना सप्लाय केलं जातं. हे बॉडी ऑर्गन्स आहेत, ऑक्सिजनेटेड ब्लड सप्लाय केलं जातं. पण जेव्हा बॉडी ऑर्गन्स मध्ये ब्लड जातं तेव्हा ऑक्सिजन ऑर्गन्स मधल्या टिश्यूज मध्ये जातो आणि लगेच त्याच्याबरोबर CO2 जो आहे टिश्यूज मधला तो परत हार्ट मधल्या चेंबर मध्ये म्हणजे हार्ट मध्ये आणला जातो. आणि तो आणत असताना ज्या व्हेन्स आहेत, 2 महत्वाच्या व्हेन्स आहेत, त्या व्हेन्स ज्या आहेत दॅट इज सुपेरियर आणि इन्फेरियर. इन्फेरियर व्हेन्स किंवा इन्फेरियर व्हेना केव्हा आहेत त्या बॉडी ऑर्गन्स मधनं कार्बन डायऑक्साइड किंवा बॉडी टिश्यू सेल्स मधनं कार्बन डायऑक्साइड कलेक्ट करतात. सुपेरियर आणि इन्फेरियर व्हेना कॅव्हा म्हणतात त्याला. व्हेना कॅव्हा किंवा त्या कॅवल व्हेन्स आहेत, प्री कॅवल्स आणि पोस्ट कॅवल्स पण म्हणतात. अँड दॅट कलेक्ट दॅट इम्प्युअर ब्लड इनटू अगेन हार्ट अँड इट इज नोन ॲज द सिस्टेमिक सर्क्युलेशन. अशा पद्धतीनं 2 टाइप्स आपल्याला डबल सर्क्युलेशन मध्ये स्टडी करायचे. दॅट इज द वन इज पल्मोनरी सर्क्युलेशन, अनदर वन इज द सिस्टेमिक सर्क्युलेशन. म्हणजे अशा पद्धतीनं ॲनिमल्स मध्ये ब्लड जे आहे ते सर्क्युलेट होत असतं. आता ऍक्च्युली आपल्याला पुढचा पॉइंट स्टडी करायचा आहे. दॅट इज द सर्क्युलेटरी सिस्टीम इन मॅन. Circulatory system in human. So the circulatory system of human is again divided into 2 types. That is, first one is the blood vascular system. Blood vascular system, and second one is the lymphatic system. That blood vascular system is consists of 3 main components: blood, then heart, and blood vessels.
आणि ब्लड व्हेसल्स हे 3 कंपोनेंट्स आहेत that performs the different functions such as first one is the transport, second one is the homeostasis, that term is important, and third one is the protection. All these functions we study in detail, but that blood vascular system contains or blood contains different components. पहिल्यांदा आपल्याला ब्लड स्टडी करायचं आहे आणि त्या ब्लड मधले डिफरंट कंपोनेंट स्टडी करायचे. ॲक्च्युली ब्लड इज ए रेड कलर्ड कनेक्टिव्ह फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू. रेड कलर्ड फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू. On an average, adult human has 4 to 6 liters blood. On an average काढलेला आहे 4 to 6 liter blood, and it is red color due to a respiratory pigment that is known as hemoglobin. आणि त्या pigment बरोबर actually it is slightly alkaline, having the pH 7.4, म्हणून slightly alkaline म्हटलेलं आहे. त्याच्याबरोबर it is salty and viscous fluid. It is formed in the embryonic mesoderm, that is important. Embryonic mesoderm. The branch of biology that deals with the study of blood is known as the hematology. The blood having the different components in it, and these components are main 2 components. First one is the fluid plasma, and another one is the formed elements. We continue with the components or composition of the fluid plasma. Total blood जे आहे त्याच्यामध्ये 2 कंपोनेंट्स आहेत. त्यातला एक आहे प्लाझ्मा आणि दुसरा आहे फॉर्म्ड एलिमेंट्स. या फॉर्म्ड एलिमेंट्स आणि प्लाझ्माचं एक ठराविक पर्सेंटेज आहे. दॅट मीन्स प्लाझ्मा इज अबाउट 55% ऑफ द टोटल ब्लड अँड फॉर्म्ड एलिमेंट्स आर अबाउट 45% of the total blood. Then first study the composition of plasma. It is about 55% of the total blood, and it contains different components in it, such as these components are water. Total 90% of water is present out of total plasma. म्हणजे जास्तीत जास्त त्याच्यामध्ये वॉटर असतं. त्याच्यानंतर प्रोटीन्स आहेत. फॉर एक्झाम्पल प्रोटीन्स इन द फॉर्म ऑफ अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन, त्याच्यानंतर फायब्रिनोजेन, त्याच्यानंतर प्रोथ्रम्बिन, अशा वेगवेगळ्या स्वरूपात प्रोटीन्स आहेत. आणि ते प्रोटीन्स जे आहेत दॅट आर अबाउट 7 to 8%. Then there are some inorganic salts. That inorganic salts are about only 1% of total component or composition of the plasma. These inorganic salts are in the form of sodium, potassium, calcium, magnesium, त्याच्यानंतर iron, त्याच्यानंतर manganese, also in the form of chloride ions, bicarbonate ions आणि phosphate ions. अशा पद्धतीनं inorganic salts आहेत. त्याच्यानंतर there are again some other components present in the 1 to 2%. जे अशा पद्धतीनं टोटल प्लाझ्माचं कंपोजिशन आहे. या अदर्स मध्ये आता काय काय आहे आपल्याला बघायचं आहे. फर्स्ट that is the food. The food is in the form of glucose. त्याच्यानंतर amino acids. डायजेशन मधनं आपण जे फूड घेतलेलं आहे त्याचं कन्व्हर्जन झालेलं आहे. ग्लुकोज, अमिनो ॲसिड्स आणि त्याच्याबरोबर फॅटी ॲसिड्स, त्याच्याबरोबर ट्रायग्लिसराइड्स. देन नेक्स्ट वन इज द वेस्ट्स.
नायट्रोजिनस वेस्ट जे आपल्याला शरीरातनं बाहेर टाकायचे ते किडनीकडे आणायचे, ब्लडमधनं ते फिरत असतात आणि मग किडनीकडे आणले जातात. दॅट आर इन द फॉर्म ऑफ युरिया, युरिक ॲसिड अँड क्रिएटिनिन. देन रेग्युलेटर्स. द रेग्युलेटर्स आर इन द फॉर्म ऑफ हार्मोन्स, त्याच्यानंतर विटॅमिन्स अँड एन्झाइम्स. देन anticoagulant. The anticoagulant is important one and it is in the form of heparin. That is the important anticoagulant that is useful in the clotting or coagulation of the blood. Then next one in the other components मध्ये cholesterol and antibodies. And last one dissolved gases, and these dissolved gases are nothing but these are oxygen, कार्बन डायऑक्साईड अँड नायट्रोजन. तर अशा पद्धतीनं आपल्याला 55% प्लाझ्मा जो ब्लडमध्ये त्याचं कंपोजिशन आपण स्टडी केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर दुसरा पार्ट आहे दॅट इज द फॉर्म्ड एलिमेंट्स. फॉर्म्ड एलिमेंट्स आर नथिंग बट द ब्लड सेल्स अँड दॅट ब्लड सेल्स आर फॉर्म्ड इन द बॉडी ऑफ ह्युमन बीइंग. आणि म्हणून त्या सगळ्या ज्या सेल्स फॉर्म झालेल्या आहेत दॅट आर नोन ॲज द फॉर्म्ड एलिमेंट. देअर आर 3 टाइप्स ऑफ ब्लड सेल्स. फॉर एक्झाम्पल किंवा ज्या ब्लड सेल्स आहेत त्याची नावं फक्त आज आपण बघणार आहे. दॅट इज RBCs, रेड ब्लड सेल्स और कॉर्पस्कल्स. देन WBCs, व्हाईट ब्लड सेल्स और कॉर्पस्कल्स अँड थ्रम्बोसाइट्स or these are also known as the platelets. तर हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूयात. थँक्यू.